मांद्रे मतदारसंघात शेनवारा शिवसेना पक्षाची बसका जाली। भाजपा पक्ष हो फक्त आश्वासन दिवपी पक्ष आसा। मुखेलमंत्र्यान मांद्रे मतदारसंघात इतली वर्सां निवडून येवन कांयच उदरगत केल्ली ना असो आरोप शिवसेनेचे वांगडी आनंद शिरगांवकर हांणी केला। तशेंच येवपी वेंचणुकेंत मांद्रे मतदारसंघात आनंद शिरगांवकर हांकां शिवसेना पक्षाची तिकेट दिवची अशी मागणी मॉर्गन ट्रावसो हांणी केल्या। RDX गोवा खातीर मांद्रेच्यान विलास आरोलकार। भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री आणि आपला आमदार या नात्यानं आमची त्याच्याकडे अनेक मागण्या होत्या। अनेक आम्हाला वाटत होतं की हा आपला आमदार आहे, आपल्या मतदारसंघाचा विकास होईल, पण त्या दृष्टिकोनातून आपला विकास झाला नाही। कारण याच्या अगोदर फोंडा मतदारसंघाचा मुख्यमंत्री रवी नाईक होता। आज फोंडा मतदारसंघ कुठे डेव्हलपमेंटच्या बाहेर गेलेला आहे। वाळपई सारखा मतदारसंघ प्रतापसिंग राणे होता, इथे आज डेव्हलपमेंट झालेले आहेत। मग आपल्या मांद्र्यामध्ये डेव्हलपमेंट का दिसत नाही? जो डेव्हलपमेंट दिसतोय त्याच्यात आपल्याला हरमल तिठ्यावरती किती गाड्या अडकलेल्या दुपारच्या वेळेला दिसतात ते प्रत्यक्ष आपण पाहावं। कारण डेव्हलपमेंट म्हणजे प्रत्येकाला सुटसुटीत येणं जाणं असलं पाहिजे अशी आमची धारणा आहे। लक्ष्मीकांत पार्सेकर मांद्रे मतदारसंघाचो आमदार हा आणि ह्या 5 वर्सां 1-2 वर्सां म्हणतो हेल्थ मिनिस्टर आणि आता गोयचो मुख्यमंत्री। तर मांद्रे मतदारसंघात जेवढे पळय बीच आहे, जितले बीच आहे ते बिचांचेर लाखांनी वर्साक ट्युरिस्ट येता, पण म्हाका दिसना हरमल धरून एकूय बिचेर तांकां बाथरूम या टॉयलेटची सोयी अजून आहा म्हणून। ही खूप दुखीची गोष्ट आहा। आज पयलीं तो ऑपोजिशनान आसलो तेन्नाय जावना, आतां रुलिंगान आहा। आतां सोपत येयली, 5 वर्सां काबार जायत येयली। तो शिवसेना उल मागता की ही 5 वर्सां काबार जाचनी पयलीं टॉयलेट बाथरूम तरी बांद। आनंद शिरगांवकर हो जो एक 27 इयर्स तेणे पार्टी पासून काम केलो हा, शिवसेना पासून तसो तो केरी पंचायतीचो पंच सदस्यूय हा आणि लोकांचो मांद्र्या लोकांचो खूप वळखीचोय हा, म्हणून तेका पक्षान तिकेट दिवची अशी म्हजी मागणी आहा। सो म्हजीच न्हू, म्हणजे आमची कमिटीची मागणी आहा सगळ्या।